आपण सतत परीक्षा केव्हा होईल, पदं येतील की नाही याच गोष्टींचा विचार करत बसतो। किमान पूर्व परीक्षा तरी क्लिअर करू शकीन एवढा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे। अभ्यास होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मन शांत असणे। नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC सर्कल या आपल्या YouTube चॅनलवर स्वागत आहे। मी श्रद्धा बागराव। राज्य सेवा परीक्षा 2019 मध्ये माझी तहसीलदारपदी निवड झालेली आहे। सध्या सर्व परीक्षार्थींच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे। आयोगाचं नोटिफिकेशन अजून आलेलं नाहीये, त्यामध्ये किती पदं असतील, परीक्षा नेमकी केव्हा होईल याबाबत सगळीकडे संभ्रम आहे आणि या अनिश्चिततेमुळेच एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे। या भीतीतूनच पुढे एक नैराश्याची भावना अनेकांच्या मनात येत आहे आणि या नैराश्यातून अनेकांनी टोकाचे पाऊले उचलले आहे। एक गोष्ट लक्षात घ्या की MPSC म्हणजे आयुष्य नव्हे, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत स्वतःचा जीव जाईल असं काहीही करू नका। आता ही भीती ही कशामुळे तयार झालेली आहे, तर आपण सतत परीक्षा केव्हा होईल, पदं येतील की नाही याच गोष्टींचा विचार करत बसतो। आता मला सांगा की आपण या गोष्टींचा विचार केल्यामुळे ही परिस्थिती बदलणार आहे का, तर अजिबात नाही। ही परिस्थिती बदलवणं हे कोणा एका व्यक्तीच्या हातात नक्कीच नाहीये, त्यामुळे त्या गोष्टीचा विचार करण्यात वेळ वाया घालून, एनर्जी वाया घालून काहीच आउटपुट येणार नाहीये। त्यामुळे आपली एनर्जी आणि आपला वेळ हे आपण एका फ्रुटफुल कामामध्येच एंगेज केला पाहिजे आणि ती गोष्ट म्हणजे अभ्यास। आता अभ्यास जर आपला झाला नाहीये तर त्यामधून आणखीन आपली भीती वाढत जाते, कारण भीती ही केवळ अनिश्चिततेमुळे नाही तर आपला स्वतःचा आत्मविश्वास कमी झाल्याने सुद्धा होते। आता जर अभ्यासच आपला होत नसेल तर परीक्षा केव्हाही झाली तरी आपल्याला त्यातून काहीच सफल होणार नाहीये। त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की परीक्षा केव्हाही हो, माझा अभ्यास रेडी आहे आणि मी किमान पूर्व परीक्षा तरी क्लिअर करू शकीन एवढा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे। आता ते करण्यासाठी काय करावं, तर मुळात पूर्व परीक्षा आपल्याला एका परीक्षेवरती टार्गेट करायचं आहे। जर आपण आता सगळ्यात जवळची येणारी परीक्षा म्हणजे पूर्व परीक्षा, त्यावर जर टार्गेट करायचं ठरवलं तर त्यासाठी लागणारे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण असतील, सिलेबस असेल, याचा व्यवस्थित अभ्यास झाला पाहिजे। एक गोष्ट लक्षात घ्या की पूर्व परीक्षा किंवा रॅदर कुठलीही परीक्षा जर आपल्याला क्लिअर करायची आहे तर त्यासाठी 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते म्हणजे संयम, सातत्य आणि नेमका अभ्यास। संयम यासाठी गरजेचा आहे की आपल्या या ज्या MPSCच्या प्रक्रिया आहेत तर या प्रक्रिया ह्या थोड्या वेळाच्या फरकाने होत असतात। पूर्व, मुख्य, इंटरव्ह्यू, फिजिकल एक्झामिनेशन यासारख्या विविध टप्प्यांवर घेतली जाते आणि यामध्ये बराचसा काळ असतो आणि या काळात जर तुम्ही संयम ठेवला नाही तर तुमचा अभ्यास होऊ शकणार नाही। अभ्यास होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मन शांत असणं आणि हे मन तेव्हाच शांत असेल ज्यावेळी तुम्ही संयम ठेवाल तुमच्याकडे। दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य। बऱ्याच वेळेला काय होतं की एखादा मोटिवेशनल व्हिडिओ आपण बघतो आणि आपल्याला एकदम एनर्जी येते आणि आपण म्हणतो की नाही आता मी रात्रंदिवस अभ्यास करेन आणि मग एकदम पेटून उठतो आणि मग रात्रंदिवस अभ्यास केल्यानंतर थोडे दिवस ती एनर्जी टिकून राहते, ते मोटिवेशन टिकून राहतं आणि त्याचा परिणाम काय होतो तर तणाव वाढतो, आपली फिजिकल आणि मेंटल दोन्ही हेल्थ आहे ती डिटेरिएट होते। आता ही हेल्थ टिकवणं हे काय इम्पॉर्टंट आहे, तर आपण जर आरोग्य आपलं सांभाळलं नाही आणि आपली तब्येत बिघडली तर त्याच्या पुढचे काही दिवस आपले वायाच जात असतात आणि मग ते वाया गेल्यानंतर आपली जी कन्सिस्टन्सी आहे ती ब्रेक होते। आता ही कन्सिस्टन्सी ब्रेक झाल्यानंतर काय होतं, पुन्हा आपल्याला त्या अभ्यासाच्या टेम्पोमध्ये यायला आपल्याला वेळ लागतो, बरोबर। त्यामुळे सातत्य हे खूप गरजेचं आहे। आता हे सातत्य कसं टिकवायचं, तर त्याच्यासाठी आपण काटेकोर एक वेळापत्रक बनवलं प्रत्येकाच्या वेळेनुसार। कोणी जर नोकरी करत असेल, कोणी गृहिणी असतील तर त्यांना जो काही मिळणारा वेळ आहे त्या वेळेचं योग्य नियोजन केलं पाहिजे आणि त्या नियोजन केल्यानंतर त्याचं काटेकोरपणे पालन झालं पाहिजे, कारण कुठलाही प्लॅन हा सक्सेसफुल म्हणता येणार नाही जर तो चांगल्या प्रकारे एक्झिक्यूट झाला नाही। त्यामुळे लक्षात ठेवा की सध्या आता आपल्याला प्लॅनिंग करणं आणि त्याचं प्रॉपर एक्झिक्यूशन करणं आणि त्यामध्ये सातत्य मेंटेन करणं हे खूप गरजेचं आहे। त्यामुळे एकदाच खूप जास्त अभ्यासही करायला जायचा नाही आणि खूप कमीही करायचा नाही। जेवढा वेळ आपल्याला दिलेला आहे त्या वेळाचं मॅक्झिमम फ्रुटफुल युटिलायझेशन जे आहे, म्हणजे असा अभ्यास की ज्याच्याने आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवता येईल हा अभ्यास करायचा आहे आणि त्याची सतत उजळणी करायची आहे, बरोबर। त्यानंतर तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे नेमका अभ्यास।
आता नेमका अभ्यास म्हणजे काय, तर यासाठी मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते की आपल्याला कुठलंही एक्सरसाइज करायचं असेल तर त्याच्या आधी आपल्याला वॉर्मअप करावा लागतो, बरोबर. आता हा वॉर्मअप आपल्यासाठी म्हणजे कुठला असणार आहे, तर जुन्या प्रश्नपत्रिका. या जुन्या प्रश्नपत्रिका कशासाठी महत्त्वाच्या आहेत, तर त्याच्यातनं आपल्याला नेमकं कळतं की आयोगाला कुठल्या घटकावर कशा प्रकारे प्रश्न विचारायचा आहे. आणि एकदा हे कळलं तर आपल्याला जो कोणता विषय आपण वाचायला घेणार असो तर तो विषय आपल्याला किती सखोल वाचायचा आहे, त्याच्यावरती कशा प्रकारे नोट्स आपल्याला काढाव्या लागतील आणि त्याची किती वेळा उजळणी करावी लागेल हे कळेल, बरोबर. मग आता नेमका अभ्यास म्हणजे कसं, तर आपल्याकडे दोन गोष्टी आहेत, एक सिलेबस आणि दुसरं म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका. तर सिलेबसवरनं आपल्याला कुठले घटक परीक्षेमध्ये विचारले जातात हे कळतं आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवरनं त्या घटकांवरती किती खोलवर प्रश्न विचारले जातात. एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर पॉलिटीवरती काही ठराविक कलमं आहेत जी आपण म्हणू शकतो आयोगाची फेवरेट आहेत. तर या कलमांवरती आयोग दरवर्षी प्रश्न विचारतो. मग ही कलमं किंवा तो जो काही पार्ट असेल तो आपण जास्तीत जास्त उजळणी करून इतका परफेक्ट बनवायचा की त्या घटकावर परत कुठलाही प्रश्न आला, कितीही फिरवून आला तरी त्याचं उत्तर आपल्याला शोधता येईल. अशा प्रकारे तुम्ही स्टेप बाय स्टेप आणि घटकनिहाय जर अभ्यास केला आणि हा अभ्यास करताना काही विशिष्ट पुस्तकं जी आहेत तेवढीच फक्त वापरायची आहेत. काय होतं की इतिहास म्हटलं की इतिहासाची 4-5 पुस्तकं आणून लोक वाचायला सुरुवात करतात. त्यानंतर पॉलिटी म्हटलं तर पॉलिटीसाठी लक्ष्मीकांत आहे, त्यानंतर कोळंबे सरांचं पुस्तक आहे, अशी वेगवेगळी भरपूर पुस्तकं आहे. मग ती सगळी पुस्तकं आपल्याला वाचायला हवीत का, तर अजिबात नाही. ज्या पुस्तकातून जेवढा कंटेंट महत्त्वाचा आहे तेवढाच फक्त वाचायचा आणि त्यासाठी आपल्याला प्रिसाईजपणे माहिती पाहिजे कुठल्या घटकाचं वाचन कुठल्या पुस्तकातून करायचं आहे, ठीक आहे. आता यासाठी आपण हळूहळू विश्लेषण आणि पुस्तकांची यादीसुद्धा काही दिवसांनी आम्ही अपलोड करण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर आणखीन महत्त्वाचा प्रश्न जो मुलांच्या मनात असतो तो म्हणजे की विश्लेषण म्हणजे नेमकं काय, म्हणजे विश्लेषण करायचं तर नेमकं करायचं काय, हा प्रश्न मुलांच्या मनात असतो. तर करायचं असं की आयोगाचा एखादा प्रश्न असेल, फॉर एक्झाम्पल हिस्ट्रीचा प्रश्न आहे, तर हिस्ट्रीमध्ये वेगवेगळे घटक आहेत, त्यापैकी समाजसुधारक आहे. तर समाजसुधारकांवर आयोग दरवर्षी 2-3 प्रश्न पूर्व परीक्षेमध्ये आणि बऱ्यापैकी प्रश्न मुख्य परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यामुळे हा समाजसुधारकांचा जो घटक आहे तर तो आपल्याला व्यवस्थित करायला हवा. आता त्यामध्ये कसे आहे की बऱ्याच वेळेला असं असतं की स्टेटमेंट दिलेले असतात आणि त्या स्टेटमेंट्सवरून आपल्याला व्यक्ती ओळखायची असते. मग याचाच अर्थ की आपल्याला त्या समाजसुधारकांच्या आयुष्यात घडलेल्या घडामोडी ह्या माहिती असणं गरजेचं आहे. मग आता इथून पुढे जेव्हा केव्हा आपण समाजसुधारक वाचायला जाऊ त्यावेळी आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची की मला त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत त्या माहिती असणं गरजेचं आहे. मग आता आपण त्या लक्षात ठेवण्यासाठी काही ट्रिक्स बनवू शकतो, बरोबर. अशा प्रकारे आपल्याला त्याचं विश्लेषण करायचं आहे. हे झालं एका घटकाचं. आपले वेगवेगळे विषय आहेत आणि प्रत्येक विषयाचं लक्षात घ्या की विश्लेषण हे वेगवेगळ्या प्रकारे करावं लागतं. कारण एका घटकावर आयोग असा प्रश्न विचारेल तर दुसऱ्या घटकावरती तो थोडासा फिरवून विचारलेला असतो. त्यामुळे अभ्यास करताना तुम्ही ज्या विषयाचा अभ्यास कराल त्या विषयाचं विश्लेषण तुम्ही तो सब्जेक्ट वाचायला घेण्यापूर्वी केलेलं असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही पॉलिटीचा जर करणार असाल, राज्यशास्त्राचा तर तुम्ही अभ्यासाला बसणार आहात आणि राष्ट्रपती हा धडा तुम्हाला वाचायचा आहे, तर राष्ट्रपतीवर आधी किती प्रश्न येऊन गेलेले आहेत त्याचा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात कराल त्यावेळी तुम्हाला एक गोष्ट रिअलाइज होईल की तुम्हाला अभ्यासाला बसताना पटकन अभ्यासाच्या झोनमध्ये शिरता येईल. नाही तर होतं काय की आपण वाचायला घेतो आणि वाचायला घेतल्यानंतर आपण आपल्या विचारात भरकटत जातो. तर असं होऊ द्यायचं नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला जे प्रश्न आहेत ते खूप मदत करतात. त्यामुळे लक्षात ठेवा की सिलेबस आणि जुने प्रश्नपत्रिका हे आपल्याला MPSCने दिलेले सर्वात मोठे गुरु आहेत. त्यामुळे ह्यांचा आपण काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. विश्लेषणांचे व्हिडिओज जे असतील ते लवकरात लवकर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दोन्ही पेपर्स म्हणजे GS आणि CSAT यांचे स्वतंत्रपणे स्ट्रॅटेजीज ज्या असतील त्यांचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू. या व्यतिरिक्त तुमच्या काही समस्या असतील तर त्या तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा आणि त्याला उत्तर देण्याचे मी जरूर प्रयत्न करीन.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जेणेकरून यूट्यूब हा जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ रेकमेंड करेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. सो ॲट दी एंड, स्टे पॉझिटिव्ह, स्टे हेल्दी अँड ऑल द बेस्ट. थँक्यू.